नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, माझ्या सोबतीनं असं एक व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वाला उभं करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं संपूर्ण प्रशासन कामाला लागलं आणि आजच्या दिवसाला खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा दिवस उजाडला. मी खूप काही त्यांचं इंट्रोडक्शन आहे ती माहिती नाही करून देणार, कारण आपण सर्वजण त्यांना आता थेट पाहणार आहोत कोकणशाहीच्या स्क्रीनवरती. माझ्या सोबतीनं आहेत असंख्य अडचणींचा सामना करून अखेर ती बनली, अर्थातच रिया आळवेकर मॅडम. मॅडम, सर्वप्रथम मी कोकणशाहीच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत करतोय. मला खऱ्या अर्थानं जाणून घ्यायचं आहे तुमचा नेमका बालपणाचा प्रवास. बालपण नेमकं तुमचं कसं गेलं, काय अडचणींचा सामना तुम्ही केला, त्याविषयी सविस्तर माहिती मला आणि माझ्या सर्व दर्शकांना जाणून घेण्याची इच्छा. काय सांगाल? नक्कीच सांगेन मी. 1 फेब्रुवारी 1989 साली माझा जन्म झाला. जन्म एका पुरुषाच्या स्वरूपात झालेला. तेव्हा काहीच मला कल्पना नव्हती की मी एक पुरुष आहे की एक स्त्री आहे. माझ्या मनातील भावना कोणत्या आहे याची देखील मला कल्पना नव्हती. जसजशी मी पुढे मोठी होऊ लागले तसा माझ्या शरीरात काही बदल घडून येऊ लागला. वयाच्या 6व्या वर्षापासून मी मुलींच्यात खेळणं, घरातील महिला वर्ग असेल तर त्यांच्या संपर्कात जास्त असणं, अशा प्रकारे मी वावरू लागले. मुलांच्या सोबत माझी कोणत्याही प्रकारे मैत्री नव्हती. घरातील पुरुष सदस्यांबरोबर मी कमी बोलायचे. तिथून माझी खरी सुरुवात झाली. लहानपणापासून शिक्षणात जास्त आवड होती, त्याच्यामुळे अभ्यासात जास्त लक्ष केंद्रित केला. अभ्यासाकडे फोकस केला. समाजात प्रत्येक ठिकाणी वावरताना, शाळेमध्ये वावरताना, घरातून बाहेर जाताना प्रत्येक ठिकाणी अवहेलनांना मी सामोरे गेले. प्रत्येक ठिकाणी मला चिडवलं जायचं की हा बायकांसारखा बोलतोय, बायकांसारखा चालतोय, अशा प्रकारे चेष्टा करायची. थोडं मन दुखायचं कुठेतरी, पण मी काहीच करू शकत नव्हती. कारण माझं फक्त शरीर होतं ते फक्त पुरुषाचं होतं आणि माझ्या जे मन होतं ते एका स्त्रीचं मन होतं. मी कोणाला सांगू शकत नव्हती. त्याच्यामुळे जसजसं वय वाढू लागलं तसं शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे बदल घडून येऊ लागले. जास्तीत जास्त माझा ओढ हा स्त्रियांकडे, स्त्रियांच्या मैत्रींकडे, तसंच मुलींसोबत असा मी वेळ घालवू लागली. कालांतराने तशी वेश परिधान करण्याची पण मला आवड निर्माण होऊ लागली, परंतु करू शकत नव्हते. घरातल्यांशी कसं बोलू या विषयावर. परंतु निश्चितपणे मी सांगू इच्छिते की माझी काकी प्रीती वारंग हिने मला त्यावेळी खूप सपोर्ट केला. माझ्या भावना प्रथमतः जर कोणी समजून घेतल्या असतील तर माझ्या काकीने समजून घेतल्या. तिला मी सर्व माझ्या भावना शेअर करू लागले की काकी मला असं वाटतंय की मला थोडासा मेकअप करावा असं वाटतोय, कपडे घालावेशी वाटतात. अशा प्रकारे मी काकीला सर्व सांगू लागले. आणि असं झाल्यानंतर काकी देखील सुरुवातीला काकीला नवल वाटलं, पण नंतर काकीने खूप मला सपोर्ट केला. याचा अर्थ असं नाही सांगू शकत की तिने मला मेकअप साहित्य दिलं, कपडे दिले, असं नाही. तर तिने माझ्या भावना तिने ओळखल्या. ती माझी पहिली जीत होती. त्यानंतर जसजशी मी मोठी होऊ लागली तसे शरीरात भरपूर बदल होऊ लागले, परंतु अभ्यासाकडे मी जास्तीत जास्त माझं लक्ष केंद्रित केलं. त्याच्यामुळे बाकी कोणत्या गोष्टींकडे मी जास्त लक्षच दिलं नाही की समाज मला काय म्हणतोय किंवा मी बाहेर गेल्यानंतर मला कसं चिडवतायत, कोणत्या नजरेने माझ्याकडे बघतायत, या गोष्टीकडे मी काहीच लक्ष दिलं नाही. अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केला. अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केल्यानंतर 12वी पर्यंत मी लिंगेश्वर विद्यालय तुळसुली या हायस्कूलमध्ये शिकले. 12वीला देखील मी त्या हायस्कूलमध्ये सेकंड आले. DEDला ॲडमिशन केलं. DEDलाही मी मेरिटमध्ये आले आणि या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात मी कामाला लागले. मॅडम, आपण व्यक्त होत आहे आणि व्यक्त होत असताना मला अजून एक महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची की हे काही जे बदल होत होते हे नेमकं तुम्हाला तुमच्या लक्षात कधी आले आणि त्यावेळी लक्षात आल्यानंतर काही असं वेगळेपण जाणवलं का, किंवा अगदी थेट विचारायचा धक्का काही बसला होता का? नेमकी त्यावेळची तुमची रिॲक्शन काय होती? वयाच्या 6व्या वर्षापासून मला जे बदल घडून येत होते, परंतु तेवढी मला समज नव्हती की मी माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना माझ्या भावना व्यक्त करेन
तिथून सुरुवात होत होती. हो. परंतु एक काळ असा आला, निश्चित मी तो काळ सांगेन तुम्हाला, की 12वी झाल्यानंतर मी माझ्या कुटुंबातील सदस्यांना, विशेषतः माझी बहीण दीपा वारंग हिला प्रथमतः मी बोलले की मी तो नाही आहे, पुरुष नाही आहे, तुम्ही जे समजताय मुलगा असा मी नाही आहे. अशा प्रकारे मी माझ्या बहिणीपासून सुरुवात केली. नंतर आत्याला सांगितलं, काकीला तर माहितीच होतं माझ्या. अशा प्रकारे मी त्यांना सांगितलं. जेव्हा मी सांगितलं तेव्हा प्रथमतः त्यांना देखील धक्का बसला, कारण हे त्यांच्यासाठी सर्व नवीन होतं आणि प्रत्येक समाजाकडून अवहेलना होत होती. घरातले पण सुरुवातीला समजून घेण्याच्या तयारीत होते, परंतु माझ्या मनाची पूर्ण स्थिती बिघडली होती. खूप स्ट्रेसमध्ये त्यावेळी मी होती. त्याच्यामुळे सांगू नाही शकत. ते दिवस आठवल्यावर भरपूर दुःख होतं. नाही निश्चितच. आता मागे वळून पाहत असताना आजचा दिवस आणि ते दिवस, नेमकं मागे वळून पाहत असताना काय वाटतंय, त्याबाबत नेमकं काय भावना व्यक्त करत? मला मागे वळून पाहायचं पण नाहीये, परंतु पाहावंसं नक्की वाटेल. कारण प्रवीण हा एकेकाळी होता आणि प्रवीणची आज झालेली रिया तुमच्यासमोर उभी आहे. खूप संघर्षमय अशा वाटचालीतून ही रिया तुमच्यासमोर उभी आहे. पाठचे दिवस आठवल्यानंतर एकच वाटतं की कुठेतरी कोणीतरी त्यावेळी जर मला समजून घेतलं असतं, समाजाने जर सगळ्या गोष्टी माझ्या ॲक्सेप्ट केल्या असत्या, समाजाने समजून घेतलं असतं, तर निश्चितपणे मी त्याचवेळी व्यक्त झाली असते रिया म्हणून. नक्कीच मॅडम. आता खऱ्या अर्थानं या समाजामध्ये आपल्याला समाजातील घटकाने प्रशासनाच्या माध्यमातून स्वीकारलं किंवा आपल्याला एक संधी दिली पुढे जाण्याची. आता ह्या समाजाविषयीचं तुमचं मत काय? नक्कीच प्रशासनाविषयी मी आधी बोलेन की सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागलेलं प्रशासन हे माझ्यासाठी एक नवसंजीवनी आहे. प्रवीणची रिया झालेला प्रवास, तोचा ती झालेला प्रवास शक्य झाला ते केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासनामुळे. या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी मॅडम आदरणीय श्रीमती के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी माझ्या गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार केला. त्यांनी किन्नराच्या व्यथा, तृतीयपंथीयांच्या समस्या, विशेषतः करून माझ्या होणाऱ्या समस्या त्यांनी विशेष लक्षात घेतल्या. त्यांनी त्याचा विचार केला आणि त्या दृष्टीने प्रशासनाने एक वेगळीच पावलं उचलली, माझ्या दृष्टीने सकारात्मक पावलं उचलली असं नक्की सांगेन मी. त्यानंतर या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री प्रजित नायर साहेब यांनी देखील माझ्या या गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार केला. त्यांनी आपल्याच कार्यालयात मला स्वीय सहाय्यक म्हणून तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक दिली. म्हणजे विशेष सांगण्याचा त्यांचा उल्लेख मला वाटतो की त्यांनी केवळ माझ्या समस्या जाणून घेतल्या नाही आहेत, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासन तसेच संपूर्ण प्रशासन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक तृतीयपंथीयांच्या विकासासाठी धडपडत आहे हे मी निश्चित तुम्हाला बोलेन. तसेच CO साहेबांनी माझा विचार करून एक सर्वसामान्यांसारखं तुम्ही जीवन जगू शकता अशा प्रकारे मला एक विश्वास दाखवला. त्यांनी समजून घेतलं. या जिल्ह्याचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री संजय कापडनीस साहेब यांचेही मला मोलाचे सहकार्य लाभले. तसेच या जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय श्री महेश धोत्रे साहेब यांचेही मला मार्गदर्शन लाभले. त्यांनीही माझा विचार केला. शिक्षण विभागातील शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती औटी मॅडम यांची पदोपदी मला सहकार्य लाभले. त्यांचीही मी आभारी आहे. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक पाटील साहेब आणि चिकित्सक मानोपचार तज्ज्ञ रेश्माबाई मॅडम यांचे देखील मला खूप सहकार्य लाभले. माझ्या या संपूर्ण प्रवासात समाज कल्याण विभाग, सामाजिक न्याय विभाग यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. समाज कल्याण विभागाचे आयुक्त आदरणीय श्री दीपक घाटे साहेब, तसेच आयुक्त आदरणीय श्री सचिन साळे साहेब या दोघांनीही मला मोलाची अशी मदत केली. तसेच समाज कल्याण विभागातील कर्मचारी श्रीमती आरती सावंत मॅडम यांचेही मला मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. आणि या सर्व प्रशासनाच्या सहकार्याने आज तुमच्यासमोर रिया म्हणून मी उभी आहे. नक्कीच. खरं तर ना सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मॅडम आमचं प्रशासन आहे. काही ज्यावेळी चुकतं त्यावेळी आम्ही पत्रकार मंडळी निश्चितच ते निदर्शनास आणून देतो.
परंतु अशा गोष्टींना जेव्हा प्रशासन स्वतःहून पुढाकार घेऊन ते पुढे नेण्यासाठी जनजागृतीसाठी प्रयत्न करतं त्यावेळी प्रशासनाच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं हे सुद्धा पत्रकार म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आमचं कर्तव्य आहे. मॅडम, मला चर्चेच्या पुढे जात असताना मी अजून तुम्हाला कसं आहे मागे वळून पाहू नये पुढे जात असताना, पण इतिहास जो असतो तो नेहमी प्रेरणा देतो. म्हणून मला विचारायचं आहे की जेव्हा आपण बालपणानंतर तरुणपणामध्ये पदार्पण झालं, तरुणपणामध्ये महाविद्यालयात वावरत असताना किंवा इतर वावरत असताना नेमक्या काय संघर्षाचा सामना केला, मला तो संघर्ष जाणीवपूर्वक समजून घ्यायचा आहे तुमच्याकडे. संघर्ष म्हणण्यापेक्षा ते मोठं एक आव्हान होतं, कारण मुळात पुरुष नव्हते, परंतु पुरुषी कपड्यात मला वावरावं लागत होतं. मुळात मी पुरुष नव्हते, पण पुरुषासारखं मला राहावं लागत होतं. स्त्रीचा कुठे अंश होता तो पूर्ण दाबून गेला होता. मी स्वतंत्रपणे व्यक्त होऊ शकत नव्हती. त्यामुळे महाविद्यालयात सुद्धा टॅलेंट होतं, पण प्रत्येक वेळी मला पुढे जर यायचं असेल तर माझं चालणं, माझं बोलणं यावर सगळी मुलं मला हसायची, परंतु त्याहीकडे मी जास्त लक्ष दिलं नाही. तसेच मुलांमध्ये बसणं, इथूनच मी सुरुवात करते की मला मुलांमध्ये बसणंच आवडत नव्हतं, कारण मी एक मुलगा नव्हते. इथून माझी सुरुवात होती, परंतु बसावं लागत होतं कारण त्याला पर्याय नव्हता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शौचालयात जाताना देखील मला भरपूर अडचणी आल्या, अगदी बालपणापासून. कारण पुन्हा पुन्हा मी सांगते की मी तो नव्हते, मी ती होते, आणि त्या दृष्टीने मला प्रत्येक पावलापावली मला फक्त आणि फक्त संघर्षाचा सामना करावा लागला, अवहेलनाचा सामना करावा लागला, चेष्टांनाच मला सामोरं जावं लागलं. मॅडम, मगाशी आपण बोलताना शिक्षणाचा देखील उल्लेख केला. खरंच आमच्या सर्व दर्शकांनाही जाणून घ्यायचं तुमचं शिक्षण नेमकं काय झालं, कारण की एवढ्या सगळ्या अडचणीतनं मार्ग काढत, संघर्षांचा सामना करत जर तो नव्हे ती इतकं शिकू शकत असतील तर मग आम्ही कुठे मागे आहोत हा आत्मपरीक्षण करण्याचा विषय येतो. मग मुद्दामून तुमचं शिक्षण जाणून घेण्याची इच्छा. नक्कीच सर. इयत्ता 1ली ते 4थी पर्यंतचं शिक्षण माझं उल्हासनगर मुंबई इथे झालं. शाळेचं नाव होतं महाराष्ट्र मित्रमंडळ, येथे माझं शिक्षण झालं. 5वी नंतर 5वी ते 12वीचं शिक्षण मी लिंगेश्वर विद्यालय तुळसुली या ठिकाणी मी पूर्ण केलं. 12वीच्या मेरिटवर मला DEDला ॲडमिशन भेटलं. DEDचं ॲडमिशन माझं इंगेटराऊत नाईक अध्यापक विद्यालय कणकवली येथे झालं, आणि त्यानंतर CET झाली, आणि CET झाल्यानंतर त्या मेरिटमध्ये मी बसले आणि आज तुमच्यासमोर शिक्षिका म्हणून उभी आहे. क्या बात आहे मॅडम. आता पुढचं नेमकं ध्येय काय, काय पुढे स्पर्धा परीक्षांमध्ये जाऊ इच्छिता का, नेमकं पुढचं काय गणित आखून ठेवलं? नक्की सांगेन, कारण माझ्यात जी घुसमट होत होती ती घुसमट आज स्वतंत्र झाली आहे निश्चितपणे. कारण मी जेव्हा मुद्दामून उल्लेख करेन, जेव्हा मी 2012ला नोकरीला लागले, नोकरीच्या अगोदरपर्यंतचा काळ हा माझा म्हणजे आव्हानाचा काळ होता की मला काहीतरी पहिल्यांदा मिळवायचं होतं. मी समाजासमोर एक व्यक्ती म्हणून मला सिद्ध करायचं होतं. त्या दृष्टीने प्रथमतः मी माझ्या नोकरीकडे लक्ष दिला. नोकरी जिथून मिळाली तिथून माझी खरी संघर्ष सुरू झाला. मनात विचार येऊ लागले, अरे तू तो नाही आहेस, ती आहे. पण याच विचाराने मी घुसमटत राहिली, आणि शेवटी अशी वेळ आली की म्हणतात ना, वेळ आल्यावरच सगळ्या गोष्टी होतात, की शरीरात अचानक असे बदल घडून आले. आणि सन 2019 साली मी माझ्या जेंडर रिअसेसमेंट सर्जरी, त्याला आपण म्हणतो की जेंडर सर्जरी, तो मी करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला. हा धाडसी निर्णय मी केवळ घेतला, मी निश्चित सांगू इच्छिते की माझे आदरणीय गुरु श्रीमती मयुरी आळवेकर, तसेच माझ्या मम्मी श्रीमती संजना आळवेकर, या दोघांचं सहकार्य मला खूप लागलं. आणि या दोघांच्या सहकार्याने मी माझी जी जेंडर असेसमेंट सर्जरी आहे ती मी करू शकले. ती सर्जरी माझी कोल्हापूर येथे झाली आहे. त्यानंतर मी हार्मोन्स थेरपी पण घ्यायला सुरुवात केली होती. यानंतर म्हणजे ह्या सर्व सर्जऱ्या करताना मला माझ्या कुटुंबाची साथ विशेषतः लाभली. माझे आई वडील, पप्पांची साथ मला जास्त लाभली. माझे आई वडील, माझी बहीण भावंड, तसेच काका काकी या सर्वांची मला साथ लाभली. आज जी तुमच्यासमोर जी रिया उभी आहे ती केवळ एका व्यक्तीमुळे नाही आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासन, तसेच
माझे कुटुंब, पूर्ण माझे गुरु या सर्वांच्या सहकार्याने मी आज तुमच्यासमोर उभी आहे. आपण मॅडम आता आई वडिलांचा विषय काढलात म्हणून आई वडिलांची रिॲक्शन नेमके काय होते, तुम्ही काय भावंड इतर किंवा नेमकी रिॲक्शन काय होते ते जाणून घ्यायचे. नक्की. जेव्हा सुरुवातीला माझ्या आईवडिलांना समजलं की तू मुलगा, म्हणजे मी स्वतः सांगितलं की मी मुलगा नाही आहे, माझ्यात एक स्त्रीचा गुण आहे आणि मला तसंच राहायचं आहे आणि तसं बनायचं आहे. प्रश्नचिन्ह मोठं उभं राहिलेलं माझ्या पप्पांसमोर की हे काय आम्ही नवीन ऐकतोय, परंतु परिस्थितीला तोंड पण दिलं पाहिजे. पप्पांनी सुरुवातीला म्हणजे मला नकार दिला नाही किंवा मागेही खेचलं नाही, परंतु त्यांच्या गप्प राहण्याचं कारण मी ओळखू शकत होते. समाज मला काय म्हणेल किंवा माझ्या पप्पांना काय म्हणेल, माझ्या कुटुंबाला काय म्हणेल, या दृष्टिकोनातून मी शांत होते. कुटुंबाला जेव्हा कळालं, विशेषतः मी माझ्या आईवडिलांचं सांगेन, आईवडिलांना जेव्हा कळालं सुरुवातीला धक्का बसला. सुरुवातीला काही वर्ष, 2-3 वर्ष मीही कुटुंबापासून लांब राहिले, कारण त्यांना सतत मी डोळ्यासमोर असून किंवा मला पाहून त्यांना दुःख वाटेल असं मला वाटत नव्हतं. नंतर माझी बहीण, माझे आई वडील, माझी काका काकी या सर्वांनी मला सहकार्य केलं, तसेच माझ्या गुरूंनी मला सहकार्य केलं, मदत केली. एक विश्वासाची हाक मला दिली की रिया तू काही बनवून दाखवू शकतेस आणि तुझ्या पाठीशी आम्ही खंबीर उभे आहोत. हे जेव्हा मला कुटुंबाने तसेच माझ्या गुरूंनी मला साथ दिली, तिथून मी भरारी घेण्यास तयार झाली. मॅडम, आपण शिक्षकी पेशामध्ये देखील काम केलं, सेवा दिली, त्यावेळी नेमक्या काय अडचणी आल्या होत्या, त्याबाबत काय व्यक्त व्हाल ह्या मुलाखतीच्या निमित्तानं? नक्की सांगेन. महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळला सर तुम्ही. शिक्षकी पेशामध्ये 2012ला मी नोकरीला लागले. मी पुरुषी वेशात शिक्षकी व्यवसाय करू लागले. पुरुष शिक्षक म्हणून माझी नेमणूक झाली होती. पुरुषी वेशात करताना मनाची खूप घुसमट होत होती. सुरुवातीला 2019 पर्यंत मी सहन केलं, कारण तेवढी आव्हानं माझ्या समोर नव्हती, फक्त मनात बदल घडत होते, मनाची घुसमट होत होती. परंतु 2019ला जेव्हा सर्जरीचा विचार केला, जेव्हा माझी सर्जरी झाली, तिथून माझ्यासमोर मोठी प्रश्नचिन्ह उभी राहिली की महत्त्वाचा विषय माझा शौचालयाचा होता. की मी पुरुषी वेशात होती आणि पुरुषांच्या शौचालयात जाऊ शकत नव्हती. स्त्रियांच्या शौचालयात जाणं मला तिथं भाग होतं, परंतु पुरुषी वेशात होती, मी स्त्रियांच्या शौचालयात जाऊ शकत नव्हती. ट्रेनिंग आमच्या शिक्षण विभागामार्फत जी ट्रेनिंग लावण्यात आली होती, प्रत्येक ट्रेनिंगमध्ये मला पुरुषांमध्ये बसावं लागत होतं. ही मनाची कुठेतरी कुचंबना होत होती. तसेच कुठे ट्रेनिंग जर लागलंच तर तिथं माझ्या शौचालयाचा मोठा विषय होता. मी दिवस पाणी नाही प्यायची सर, कारण कुठे जर मला टॉयलेट झालं तर मी कुठे जाऊ, अशा प्रकारच्या खूप म्हणजे पावलोपावली मी सगळ्या संघर्षाचा सामना करत गेली. कुठेतरी घुसमट होत होती, म्हणून मी माझी जी घुसमट होत होती ती या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी मॅडम यांना कथन केली, तसेच या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील कथन केली आणि त्यांनी माझा विचार केला. निश्चितच मॅडम, मगाशी मी एक प्रश्न आपल्याला विचारलेला आणि आपल्या चर्चेच्या दरम्यान त्याचं उत्तर थोडंसं अर्धवट राहिलेलं. तो प्रश्न माझा असा होता की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये भविष्यात उतरणार आहात का, आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तृतीयपंथीयांसाठी काही सेवा देण्याची इच्छा आहे का, वगैरे वगैरे, अशा पद्धतीने मला त्या अँगलने विचारायचं. आपलं नेमकं त्याबाबतचं उत्तर काय? पहिलं मी स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत बोलेन. लहानपणापासून हुशार होते आणि मध्यंतरी माझ्या मनात जे विचार येऊ लागले त्याच्यामुळे मी खूप स्ट्रेसमध्ये होते. परंतु निश्चितपणे या जिल्हा प्रशासनाने मला स्वतंत्र केलं आहे आणि स्वतंत्र रिया म्हणून मी जगत आहे. निश्चितपणे मी इथून पुढे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार आहे, कारण माझं ते स्वप्न आहे. मी निश्चितपणे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार आहे. दुसरा प्रश्न सर असा आहे की तृतीयपंथी बांधवांसाठी माझे गुरु मयुरी आळवेकर तसेच संजना आळवेकर या दोघांनीही मला एक चांगली माझ्यावर संस्कार केले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे तृतीयपंथी बांधवांना मी एक सल्ला देईन की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे आणि निश्चितपणे आपणही आता कुठे पाठी नाही राहिलं पाहिजे. आपणही शिकलं पाहिजे. समाजासोबत आपण खांद्याला खांदा लावून चाललं पाहिजे आणि समाजात देखील माझी एकच विनंती आहे की आम्ही देखील माणसं आहोत आणि आम्हाला माणुसकीच्या नात्याने तुमच्यासोबत आम्हाला चालायला संधी द्या.
तुम्ही एक हात पुढे द्या, आम्ही 2 हात घ्यायला, आम्ही दोन्ही हाताने पुढे चालायला तयार आहोत. तुमच्या सोबत आम्हाला काम करण्याची जर संधी दिली तर निश्चितपणे आम्ही करण्यास तयार आहोत. काय बोलते खरं तर ना रिया मॅडम, आपण व्यक्त होत असताना आणि ऐकताना एक सर्वसामान्य माणूस म्हणून निश्चितच अंगावरती काटा उभा राहतो. कारण आपण ह्या संपूर्ण प्रवासामध्ये नेमकं काय सोसलं असेल, काय यातना ज्या आपण मन म्हणतो त्या मनाला झाल्या असतील, हे फक्त ऐकतानाच अंगावरती काटा उभा राहतोय. आपण तर ते प्रत्यक्षामध्ये भोगलंय, सोसलंय. समाजानं तृतीयपंथीयांसाठी कुठंतरी पुढाकार घेणं हीच खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आपल्या मुलाखतीचा जो अर्थ आहे किंवा मुलाखतीचा घेण्यामागचा जो उद्देश आहे, हा उद्देश सुद्धा मॅडम तितकाच निर्मळ हाच आहे की जनजागृती व्हावी, लोकांमध्ये पोचावं की जर प्रवीण ज्या रिया होऊ शकतात आणि एवढ्या ताकदीनं सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनात आजच्या घडीला काम करतायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या PA म्हणून, तर आपण का मागे राहू. मॅडम, शेवटच्या प्रश्नाकडे येतोय. अर्थात त्याचं उत्तर आपण मगाशी दिलंय, पण मला अजून थोडं सविस्तर जाणून घ्यायचं आहे. म्हणून काय संदेश द्याल समाजाला, काय विनंती कराल, काय आवाहन कराल? समाजाला एकच मी आवाहन करेन की आज माझा तो पासून ती पर्यंतचा प्रवास शक्य झाला जिल्हा प्रशासनामुळे. जिल्हा प्रशासनाने मला समजून घेतलं, एक विश्वास माझ्यावर दाखवला. सर्व समाजाला देखील माझी एक विनंती आहे की निश्चितपणे तुम्ही जर माझ्यावर विश्वास दाखवला तर एक आदर्श शिक्षिका म्हणून मी समाजात नक्कीच काम करेन. आदर्श पिढी घडवण्याचं नक्कीच मी काम करेन. चांगले संस्कार करण्याचं मी नक्कीच काम करेन. नक्कीच मॅडम, आपल्याशी बोलत असताना देखील तो विश्वास आहे. पत्रकार म्हणून निश्चित मी आपल्याकडे देखील व्यक्त करेन की आपण एक चांगली पिढी घडवण्यासाठी आपली सेवा या समाजाप्रती द्याल. शेवटचा प्रश्न, अगदी काय स्वप्न आहे मॅडम आता? कारण की आता खऱ्या अर्थानं तुम्हाला ओळख मिळाली आहे, नाव मिळालं आहे, संधी मिळाली आहे. काय स्वप्न आहे, काय व्यक्त व्हाल समाजासोबत? स्वप्न सर एकच आहे की आता मी स्वतंत्र झाले आहे. जी घुसमट होत होती ती पूर्ण मी स्वतंत्र झाले आहे. आता एकच माझ्यासमोर एम राहील की मी मगाशीच सांगितलं की स्पर्धा परीक्षांमार्फत मी पुढे जाणार आहे. तसेच माझ्या समाज बांधवांसाठी जर काही करता आलं तर निश्चितपणे मी ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच. निश्चित. खरं तर दर्शक हो, जेवढी मोठी स्वप्न तेवढा मोठा संघर्ष असतो आणि जेवढा मोठा संघर्ष तितकं मोठं यश असतं. हेच खऱ्या अर्थानं रिया आळवेकर यांच्याकडे पाहिल्यानंतर, त्यांच्याशी बोलल्यानंतर अधोरेखित होत आहे. मॅडम, आमच्या कोकणशाहीकडनं आपल्याला भरघोस अशा मी शुभेच्छा देतो, आपल्या पुढील वाटचालीला सदिच्छा व्यक्त करतो आणि या मुलाखतीमध्ये इथंच थांबतोय. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला